दरम्यान मोदींच्या आवाहनाबाबत मुंबईकरांना काय वाटतंय ते सुद्धा बघूया। आपल्या देशातले जे मोठे लोक आहेत, मंत्री महोदय आहेत, मंत्र्यांचे पी आहेत आणि हे लोक आहेत, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी पहिल्या पाळल्या पाहिजे। सामान्य माणसाला जेवढी गरज आहे तेवढंच तो घेतो, रोज कमवतो आणि रोज खातो, त्यामुळे त्याला ह्या सगळ्या गोष्टीचं काहीच घेणं देणं नसतं आणि तो ऑलरेडी गरीब असतो, त्यामुळे त्याला ह्या तेलाचं आणि इंधनाचं काही फरक पडत नाही। तो सामान्य माणूस शासनाने दिलेली BSTचा वापर करून आपल्या कामधंद्या रोजगारवर पोहोचतो, त्यामुळे स्वतःचं गाडी नसल्यामुळे त्याने इंधन वाचवायचा का प्रश्नच उद्भवत नाही। अरे तो तेल का बचत करेंगे नहीं करेंगे, खाना पीना कैसे खाएंगे? अभी खाने के लिए घर में है तो तेल तो चाहिए ना। अभी आदमी कितना भी महंगाई रहेगा, खाने के बिना तो नहीं चलने वाला है, सामान तो खरीदना ही पड़ेगा। फिर एक टाइम चलो ठीक है सोना नहीं खरीदो, लेकिन खाने पीने का सामान तो लेना ही पड़ेगा।